ताई ये केक लाने तोर को मोर बर्थडे ठेवते पेस्ट्री है पेस्ट्री आले ना केक को माहिती आहे धर धर हॅपी बर्थडे केक हॅपी बर्थडे का मुला का करा हॅपी बर्थडे का हॅपी बर्थडे का आले आले अरे बोलले हॅपी बर्थडे का ना नाही जाणार का बाय आले एक का तो एक का अरे म्हणतात का तदाई ये खा अगं डोकरी आदमी बैठे केक है केक डोकरी आदमी हो ता केक ला खाना वो देखो हाथ में ले ता ता दारू लाने नहीं पाए काय लागले लाना हाँ अब ले मोला खवा केक ला चाले तू अब हैप्पी बर्थडे का हैप्पी बर्थडे का ना वो अरे म्हणतात का आता झंडू बा